नमस्कार बांधवांनो, डी क्रिएटिव्ह क्रेझी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। आज आलेलो आहोत नवीन एका क्रिएटिव्हिटीसह। लॉकडाऊनच्या काळात ऑनलाइन एज्युकेशनच्या बाबतीत येणारी सर्वात महत्त्वाची अडचण असेल तर ती आहे मुलांकडे अँड्रॉइड मोबाईलची उपलब्धताही कमी आहे किंवा नाहीच आहे। त्याचबरोबर ज्या ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल आहेत त्या ठिकाणी इंटरनेटच्या सुविधेचा प्रॉब्लेम आहे, रेंज येत नाही। परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कुठल्याही इंटरनेट सुविधेची गरज नाहीये, कुठल्याही अँड्रॉइड मोबाईलची गरज नाहीये। साध्या मोबाईलवरून सुद्धा मुलांना ऑनलाइन एज्युकेशन, ऑनलाइन कॉन्फरन्स त्यांची घेऊन आपण त्यांना देऊ शकतो। यासाठी आपण घेणार आहोत फ्री कॉन्फरन्स कॉल या ॲपची मदत। तो ॲप कसा डाउनलोड करायचा, कसा इन्स्टॉल करायचा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे। जर आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक वरील आय या बटनमध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे। जर अजूनही आपण माझं डी क्रिएटिव्ह क्रेझी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर ते सबस्क्राइब करा, आवडलं तर लाईक करा व त्या शेजारी असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील। चला तर मग पाहूया, विदाउट इंटरनेट, विदाउट अँड्रॉइड, साध्या मोबाईलच्या मदतीने कॉन्फरन्स कॉलला कसं ॲड व्हायचं आणि कॉन्फरन्स कॉल हा कसा अरेंज करायचा, चला तर मग पाहूया। चला तर मित्रांनो, सुरुवातीला येऊया आपण फ्री कॉन्फरन्स कॉल ॲपवर। ॲपला ओपन केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसेल। यातील डायल नंबर आणि ॲक्सेस कोड हा वहीवर व्यवस्थित नोंदवून घ्यायचा आहे, विद्यार्थ्यांनाही नोंदवायला सांगायचा आहे, त्याचा उपयोग आपल्याला पुढे होणार आहे। यानंतर होस्ट या बटनला क्लिक करून मी स्वतः या मीटिंगला जॉईन होतोय मित्रांनो। होस्ट या बटनला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो इंटरफेस येईल त्यातील कॉल इन युजिंग वायफाय ऑर डाटा याला क्लिक करायचं आहे। आता मी या मीटिंगला जॉईन झालेलो आहे। सध्या तरी पहिल्या टप्प्यामध्ये मी स्वतः इंटरनेटच्या माध्यमातून जॉईन झालेलो आहे, परंतु माझे सहकारी, माझे विद्यार्थी मात्र या ठिकाणी विदाऊट इंटरनेट या ठिकाणी जॉईन होणार आहेत। हे पहा, या ठिकाणी मी सध्या मीटिंगमध्ये एकटा जॉईन झालेलो आपल्याला दिसत आहे। या ठिकाणी महत्त्वाची बाब अशी मित्रांनो की कॉलसाठी जे काही रिचार्ज आपण करतोय ते रिचार्ज जर मंथली पॅक असेल किंवा 3 महिन्याचा पॅक असेल, जसे की आयडियासाठी 149चा मंथली पॅक आहे किंवा साध्या जिओच्या मोबाईलला 75 रुपयाचा मंथली पॅक आहे, हे जर आपण रिचार्ज केलेले असतील, महिन्याचा असो किंवा 3 महिन्याचा असो, तर आपल्याला कुठलाही कॉल रेट या ठिकाणी पडणार नाही। परंतु जर आपण टॉपअप मारला असेल 50चा, 30चा, 40चा, तर मात्र आपल्या मेन बॅलन्समधून या कॉलसाठी पैसे कटणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे। आता आपण जॉईन होणार आहेत साध्या मोबाईलच्या माध्यमातून। कसं जॉईन व्हायचं हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत। तर या ठिकाणी मी साध्या जिओच्या मोबाईलहून विदाऊट इंटरनेट या ठिकाणी जॉईन होते मित्रांनो। सुरुवातीला मी सांगितलं होतं की जो काही आपला डायल नंबर आहे तो सर्वांनी नोंदवायचा आहे। तर या ठिकाणी तो नंबर मी या ठिकाणी अगोदर डायल करून ठेवलेला आहे, तर तो आता मी या ठिकाणी डायल करतोय। तो डायल केल्यानंतर लागलीच मला त्या ठिकाणून सूचना मिळणार आहे की तुम्ही फ्री कॉन्फरन्ससाठी जॉईन झालेला आहात वगैरे, आणि त्यानंतर आपल्याला एक कोड डायल करा आणि हॅश दाबा असं सांगितलं जाणार आहे। फ्री कॉन्फरन्स कॉल या ॲपच्या होम पेजवर आपल्याला डायल नंबरच्या खालोखाल ॲक्सेस कोड आपण त्या ठिकाणी पाहिला आहे, तो नोंदवलाही। तो आता आपण या ठिकाणी डायल करणार आहोत, 8201359 आणि त्यानंतर हॅश हे बटन डायल करणार आहोत। हॅश हे बटन डायल केल्यानंतर आपल्याला सूचना भेटेल की आपण जॉईन झालेला आहात, आणि दुसऱ्या मोबाईलवर आपण जर पाहण्याचा प्रयत्न केला, ज्या ठिकाणी आपले होस्ट आहेत त्या ठिकाणी पहा की या ठिकाणी तो दुसरा नंबर जॉईन झालेला आहे, 9325359304 हा नंबर या ठिकाणी विदाऊट इंटरनेट या ठिकाणी आपल्या कॉन्फरन्स कॉलला जॉईन झालेला आहे। ज्यावेळेस आपण एखादी लिंक शेअर करतो मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा आपल्या लिंकच्या सोबतीला त्या ठिकाणी आपला डायल नंबर आणि आपला ॲक्सेस कोड आणि त्यानंतर हॅश हे सुद्धा शेअर केलं जातं आहे, की ज्या माध्यमातून आपले विद्यार्थी, आपले बांधव या ठिकाणी विदाऊट इंटरनेट साध्या मोबाईलवरून सुद्धा आपल्या कॉन्फरन्स कॉलला जॉईन होऊ शकतात। आणखी एका मोबाईलच्या माध्यमातून आपण पाहूयात की या ठिकाणी विदाऊट इंटरनेट कसं जॉईन होता येईल। तर या ठिकाणी माझ्या हातामध्ये सॅमसंगचा हा मोबाईल आहे। या ठिकाणी तो नंबर जो आहे तो आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, तो मी डायल करून ठेवलेला आहे। तो आपला डायल नंबर आहे, तो या ठिकाणी मी डायल करतोय, आणि डायल केल्यानंतर मला या ठिकाणी सूचना विचारली जाते की आपण आपला ॲक्सेस कोड टाका, आणि मी ॲक्सेस कोड या ठिकाणी डायल करतोय मित्रांनो की 8201359 आणि त्यानंतर मला हॅश हे बटन डायल करायचं आहे। हे बटन मी या ठिकाणी डायल केल्यानंतर मी सुद्धा या ठिकाणी या साध्या मोबाईलवरून विदाऊट इंटरनेट आपल्या मीटिंगला जॉईन होणार आहे। तर आता आपण आपल्या जे आपले होस्ट आहेत त्यांच्या मोबाईलवर पाहणार आहोत की आपण
जॉईन झालेलो आहोत का नाहीत. तर या ठिकाणी सध्या तरी आपल्याला 2 जण दिसतात. हे पहा, हा आपला तिसरा मोबाईलही या ठिकाणी विदाऊट इंटरनेट जॉईन झालेला आहे. या ठिकाणी मित्रांनो मोड या ऑप्शनवरून आपण सहभागी झालेल्या व्यक्तींना म्यूटही करू शकतो. त्यानंतर पर्सनली प्रत्येकाला अनम्यूट करून त्याला बोलायची संधीही या ठिकाणी आपण त्यांना देऊ शकतो. फक्त बाब इतकीच आहे की या ठिकाणी जॉईन होणाऱ्या व्यक्तींची आपल्याला मोबाईल नंबर दिसणार आहेत. जर नेटच्या माध्यमातून ते जॉईन झाले तर मात्र त्यांच्या ईमेल ID आपल्याला समोर दिसणार आहेत. आता आपण पाहूयात नेटशिवाय होस्ट मीटिंग कशी अरेंज करू शकतो. त्यासाठी आपण सुरुवातीला आपलं जे नेट आहे ते नेट या ठिकाणी बंद करणार आहोत. मित्रांनो या ठिकाणी पहा, मी माझं नेट बंद केलेलं आहे, डाटा ऑफ केलेला आहे. तर आता यानंतर आपण येणार आहोत आपल्या डायल कीपॅडवर येणार आहोत आणि कीपॅडवरून आपण ज्या पद्धतीनं जॉईन होणारी व्यक्ती डायल नंबर करते त्याच पद्धतीनं तो डायल नंबर आपण या ठिकाणी करणार आहोत. परत सांगतोय की हा जो डायल नंबर आहे हा सर्वांसाठी सारखाच असणार आहे. फक्त बदल होणार आहे तो आपल्या ॲक्सेस कोडमध्ये. तर या ठिकाणी मी डायल नंबर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, तो या ठिकाणी आता मी डायल करतोय. मित्रांनो हा नंबर डायल केल्यानंतर आपल्याला काही सूचना या ठिकाणी ऐकवायस मिळणार आहेत. त्या पुढील प्रमाणे असतील. Welcome and thank you for choosing freeconferencecall.com. You're helping people around the world communicate for free. Please enter your access code followed by the आता pound आपण or या hash ठिकाणी sign. आपला ॲक्सेस कोड जो आहे, ज्या पद्धतीनं एखादी जॉईन होणारी व्यक्ती डायल करते त्या पद्धतीनं आपण डायल करणार आहोत. त्यानंतर हॅश हे बटन क्लिक करणार. यानंतर आपल्याला सूचना दिली जाते की जर आपण होस्ट असाल तर स्टार हे बटन दाबा आणि त्यानंतर पिन त्या ठिकाणी एंटर करा आणि हॅश हे बटन क्लिक केल्यानंतर आपण आपल्या मीटिंगला जॉईन होणार आहोत. आपण ऐकताय त्या पद्धतीची सूचना आपल्याला मिळते आणि जे म्युझिक आपल्याला ऐकायला मिळतं हे म्युझिक तोपर्यंत वाजतं मित्रांनो जोपर्यंत एखादी व्यक्ती, आपला एखादा विद्यार्थी, आपला सहकारी आपल्या मीटिंगला जॉईन होत नाही. ज्यावेळेस आपलं हे म्युझिक बदलणार आहे, बंद होणार आहे, त्यावेळेस आपण समजायचं आहे की आपला सहकारी या ठिकाणी जॉईन झालेला आहे. हे पहा, या ठिकाणी आता ते म्युझिक बंद झालं आहे, म्हणजेच माझा पार्टिसिपेट या ठिकाणी जॉईन झालेला आहे. अशा पद्धतीने बांधवांनो आपण विदाऊट इंटरनेटच्या माध्यमातून आपल्या फ्री कॉन्फरन्स कॉल ॲपच्या डायल नंबर, जो की सर्वांसाठी कायम आहे, परत एकदा सांगतोय, त्यानंतर असलेला ॲक्सेस कोड, त्यानंतर हॅश आणि आपला जो पिन आहे तो पिनसुद्धा ॲक्सेस कोडच्या समोर आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. याच्या माध्यमातून आपण स्वतः होस्ट होऊ शकतो. त्यानंतर आपली मीटिंग अरेंज करू शकतो. आपल्या जे काही बांधव आहे, जे काही विद्यार्थी आहेत ते डायरेक्टली ॲक्सेस कोडच्या माध्यमातून आणि डायल नंबरच्या माध्यमातून ते जॉईन होऊ शकतात. कुठलीही इंटरनेटची सुविधा नसताना. बॅलन्सच्या बाबतीत आपण एक महत्त्वपूर्ण गोष्ट पाहिली आहे मित्रांनो की 3 महिन्याचा पॅक, 1 महिन्याचा पॅक हा रिचार्ज जर केलेला असेल तर मात्र आपल्याला कुठलाही कॉल रेट लागणार नाही. परंतु जर टॉपअप असेल तर मात्र आपलं मेन बॅलन्स हे संपणार आहे. याची दक्षता सर्वांनी घ्यावी. या फ्री कॉन्फरन्स कॉल विदाऊट इंटरनेटच्या माध्यमातून फक्त एक त्रुटी जाणवते मित्रांनो की आपण विद्यार्थ्यांना समोरासमोर फेस टू फेस पाहू शकणार नाहीत, परंतु आपल्या आवाजाच्या माध्यमातून, व्हॉईसच्या माध्यमातून आपण त्यांना अभ्यासाच्या बाबतीतल्या सर्व सूचना या त्यांना देऊ शकतो. त्यामुळं कोरोनाच्या काळामध्ये जो काही विद्यार्थ्यांचा फीडबॅक आहे, विद्यार्थ्यांच्या ज्या काही कॉन्फरन्स आहेत, ज्या काही त्यांच्या अभ्यासाच्या बाबतीतल्या सूचना त्यांना आपल्याला द्यावयाच्या आहेत, त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला कुठल्याही इंटरनेटची आवश्यकता नाही. त्याच पद्धतीनं साध्यात साध्या मोबाईलवरून सुद्धा आपले विद्यार्थी पासकोड आणि आपला डायल नंबर याच्या माध्यमातून जॉईन होऊ शकतात. नक्कीच हा व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना याचा उपयोग होईल की जेणेकरून माझ्या बालचिमुकले जे काही खेडेपाड्यात राहतात त्यांच्या साध्या मोबाईलच्या मदतीने सुद्धा शिक्षकांच्या ऑनलाईन मीटिंगला, अभ्यासाला जॉईन होऊ शकतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन एका
क्रिएटिव्हिटीसह. तोपर्यंत आपल्या सर्वांचे धन्यवाद.